जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनल YP01 वर. तर आज खूप दिवसांनी आपला व्हिडिओ येते, तब्बल 10 दिवसांनी आपला व्हिडिओ येते आपल्या यूट्यूब चॅनलवर. तर तुम्ही स्क्रीनवर पाहू शकता अशा प्रकारचे रील्स खूप ट्रेंडिंगला आहे इंस्टाग्रामवर. तर तुम्हाला अशी रील्स करता येत नसेल तर व्हिडिओ आपला हा शेवटपर्यंत नक्की पहा. तुम्हाला अशी ही रील कशी बनवायची आहे स्टेप बाय स्टेप मी तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये सांगितलं आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि आपल्या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर लाईक सबस्क्राईब नक्की करा आपल्या यूट्यूब चॅनलला आणि एक मस्त अशी छान कमेंट करा आपल्या कमेंट बॉक्समध्ये. तर चला व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, तुम्हाला नक्की समजेल. 2 मिनिटाचा व्हिडिओ नक्की पहा तुम्ही. तर चला आपल्या व्हिडिओ एडिटिंगला म्हणजे इंस्टाग्राम व्हिडिओ एडिटिंगला सुरू करूया.